हे बघा, प्रत्येक निवडणुकीमध्ये आमने सामने लढला जातो. आता ही काय माझी पहिली निवडणूक नाही, गेल्या 15-20 वर्षापासून अनेक निवडणुकीला समोर जातो आणि अनेक निवडणुकीमध्ये कुणाचे मनं दुखवतात. आणि हाच फक्त एवढा की एवढं मला असं वाटतं एवढं काही मोठा विषय नाही. हा प्रत्येक निवडणूक झाल्यानंतर हा फक्त जिल्ह्याच्या ठिकाणी, आपल्या जिल्ह्यातच नाही तर इतर ठिकाणी सुद्धा हा विषय होतो. मात्र याला जोडून एक दुसरा प्रश्न, या पद्धतीने पंकजा मुंडेंना अगोदर अडवलं गेलं होतं, त्यानंतर तुम्हाला देखील अडवलं जातं. विशेष म्हणजे मराठा आंदोलकांनी तुमचं घर देखील फेटवलं आणि आता ओबीसी आंदोलक तुम्हाला अडवणूक करतायत असं सुषमा अंधारेंचं म्हणणं आहे. नेमकं संदीप सेसागाने कसं राहावं असा प्रश्न देखील त्यांनी उपस्थित केला सुषमा अंधारेंनी. हे बघा, मी तुम्हाला वारंवार ह्या विषयावरती बोललोय की बीड जिल्हा हा पुरोगामी विचाराचा जिल्हा आहे. निवडणूक आलं की कोणताही समाज मी बघितलंय की जातीवादी नसतो. आणि जिवंत उदाहरण माझं आहे की माझी जात जर बघितली तर 1% तरी बीड मतदारसंघाने मला आशीर्वाद दिलेले आहेत. आणि हे फक्त एक राजकारण आहे. निवडणूक आली की असे विषय होतात, पण हा पुरोगामी विचाराचा जिल्हा आहे. बीड जिल्ह्यातल्या लोकांना पूर्णपणे ह्या गोष्टी कळालेल्या आहेत.